आता वेळ आहे दुसऱ्या फेरीची म्हणजे सुपर मार्केटची. त्यासाठी इकडची जी टोकन्स काढायची आहेत ती मला दिव्या काढून देणार आहे. हा एक एक करून दे. पहिल्यांदा एक दे, अजून एक दे, अजून एक दे. थँक्यू. तीनही टोकन्स माझ्या हातात आहेत. बघूया कोण आहेत ते भाग्यवान स्पर्धक जे खेळणार दुसरी फेरी सुपर मार्केट. पहिला क्रमांक आहे 89. दुसरा क्रमांक आहे 81. आणि तिसरा क्रमांक आहे 60. तिन्ही स्पर्धक तयार. सुरू करूया दुसरी फेरी सुपर मार्केट. खरेदीच्या आधी थोडे गप्पा मारूया. नमस्कार. नमस्कार. तुमचं नाव सांगा. मी मानसी नवनीत पाटील. पाटील आज नाव विचारतच नाही आता. ओके. तुम्ही काय करता? मी जॉब करते. जॉब करते काय स्वरूपाचा? मी वसविकास सहकारी बँकेत आहे. हा जी बँक आमच्या समाजाचीच आहे. अच्छा. मग तिकडे पण काम करायला पाटील? येस. सगळे? नाही नाही, नॉट लाईक दॅट. समाजाची आहे. त्यामुळे हा समाजातल्या लोकांसाठी. अच्छा. आणि मग तुमच्या विषयी सांगा, काय आवडी निवडी तुमच्या? मला म्युझिक आवडतं. गाणी, जुनी गाणी ऐकायला आवडतं. ऐकायला आवडतं जुनी गाणी. आणि अजून काय? आणि स्पोर्ट्स. कसले स्पोर्ट्स, काय प्रकारचे? आउटडोर स्पोर्ट्स, एनी टाइप ऑफ आउटडोर स्पोर्ट्स. तुम्ही खेळत असत? खेळायचे कॉलेज पर्यंत. कॉलेज मध्ये? आता नाही. आता काय नाही, आता वेळच नसतो. वेळच नसतो. आपले पैसे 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 मोजताना मोजताना. हा ते तोच काय तो स्पोर्ट्स त्याच्यात होईल ते. ठीक. आता इथे खरेदी करायचे. ऑल द बेस्ट. नमस्कार. नमस्कार. तुमचं नाव सांगा. मी मीना पाटील. हा मीना पाटील. हा तुम्ही काय करता? मी घरगुतीच काम. घरी काम करता. हा. आणि अजून तुम्ही बाकी काय करता फावल्या वेळात? फावल्या वेळात तसंच वाचन वगैरे करतात. अरे भरपूर स्वाध्याय करतात पाटील. स्वाध्याय करते. स्वाध्याय. अच्छा. आणि बाकी खायला वगैरे? खायला वगैरे करते ना. करते सगळं. बाजारातून भाजी वगैरे आणते. भाजी जेवण वगैरे करायला मला आवडते. करायला आवडतं. आणि मग बाकीच्यांना द्यायला पण? द्यायला पण आवडते. हो. कुठे काय, हे आता म्हणत होते नाही आवडत द्यायला. तुम्हाला जेवायला बोलवा जरा सगळ्यांना. बोलवेल ना. आज आजच बोलत. आजच बोलवत आहे ना. ठीक आहे. इकडे खरेदी करायची तुम्हाला. हा. ऑल द बेस्ट त्याच्यासाठी. थँक्यू. नमस्कार. नमस्कार. तुमचं नाव सांगा. मनीषा यज्ञेश्वर पाटील. पाटील. हा. तुम्ही काय करता? घरीच असते. घरीच असता. हो. मग अजून तुमच्या विषयी सांगा. पाटीलवाडीत काय काय गंमत करतं? पाटीलवाडीत आमच्या इथे भरपूर उत्सव आम्ही साजरे करतात एकत्रपणे. आणि माझा फुलाचा बिझनेस आहे. अरे वा. हो. अच्छा. मग काय सगळ्या प्रकारची फुलं? की सगळ्या प्रकारची फुलं असतात. ऑर्डर प्रमाणे मी देते. तसं देता? हो. अच्छा. मग वसईत फेमस एकदम? वसईत. हो ना. तशी फेमस नाही आहे, थोडी बहुत होईल. होईल आता. होईल आता. होईल. हो की नाही? हो. तुमच्या आभाराने. अरे नाही. मी कशाला विचारून ठेवतोय, समजा वसईत फुलांची गरज पडली पडली तर तुमच्याकडे येईल ना फुलं घ्यायला? ओके. हो की नाही? म्हणजे काय बरं वाटतं ना जरा ज्यांना आपण फुलं. बरोबर. हो की नाही? बरोबर. वसईत आहेत कोणसं फुलं देण्याच्या योग्य अशा? म्हणजे मोठी माणसं वगैरे असं म्हणतो मी गैरसमज करून घेऊ. आणि मग त्या व्यतिरिक्त काय करता तुम्ही? स्पोर्ट्स आवडतात. पुस्तक. सगळे पाटील स्पोर्ट्स एकदम. हो. मी कॉलेजमध्ये असताना स्पोर्ट्समन होती. हो ना. हो. अरे कुठले तुम्ही काय खेळ खेळायचा? कबड्डी, खो खो, रनिंग. अच्छा. सगळे ग्राउंड वरचे खेळ? हो. अथलेटिक्स. अच्छा. अरे वा. आता शॉपिंग करायची इकडे. ओके. ऑल द बेस्ट. थँक्यू. चला गप्पा मारून झाले. आता वेळ आहे दुसऱ्या फेरीची म्हणजे सुपर मार्केटची. राऊंड एकदम सोपी आहे. तुमच्या समोर काही वस्तू असणार, मी तुम्हाला एक बजेट देणार. एका मिनिटाच्या त्या वस्तूंची खरेदी करायची. ज्यांच्या खरेदीची किंमत दिलेल्या बजेटच्या एवढीच अचूक किंवा त्याच्या जवळपास जाणारी असेल त्या विजेत्या ठरतील. आजचं बजेट आहे 832 रुपये. वेळ आहे एका मिनिटाची. जी एका मिनिटाची वेळ सुरू होते आता. सारे मारे सुरू करा. चला मारामारी करू नका. येत्या एका हातात एकच वस्तू. एका हातात एकच वस्तू घ्यायची. सारे मारे. खरेदी करून झाली. करूया आता खरेदीची टोटल. तिघींच्याही खरेदीची टोटल माझ्या हातात आहे. बघूया कोणी किती रुपयांची खरेदी केली. मानसी ताईंनी खरेदी केली 362 रुपयांची. मीना ताईंनी खरेदी केली 397 रुपयांची. आणि मनीषा ताईंनी खरेदी केली 423 रुपयांची.
करूया तुमची खरेदी. अंदाजे गीतीच्या विजेत्या विजयाताई आणि सुपर मार्केटच्या विजेत्या मनीषाताई खेळणार आपल्या बरोबर तिसरी आणि अंतिम राऊंड जॅकपॉट. जॅकपॉट राऊंड खेळायचे, पहिल्यांदाच आवी निवडायचे, दोघींपैकी पहिल्यांदाच आवी कोण निवडणार ठरवणार हे चणे कुरमुरे. करायचं एवढंच, एका मिनिटाची वेळ, एका मिनिटाच्या आत कुरमुऱ्यांमधून चणे शोधायचे, आपापल्या ट्रेमध्ये काढायचे. ज्यांच्या ट्रेमध्ये सर्वात जास्त चणे त्यांना संधी मिळणार. पहिल्यांदाच आवी निवडायची वेळ आहे एका मिनिटाची. साडे माडे सुरू करा. कुरमुरे बाहेर पाडायचे नाही, एकावेळी एकच चणा उचलायचा, एकावेळी एकच, एकावेळी एकच चणा टाकायचा आतमध्ये, एकावेळी एकच. साडे माडे थांबा, वेळ संपली, खेळ संपला. निकाल आपल्या समोर आहे. विजयाताईंनी जमा केले 32 चणे, मनीषाताईंनी जमा केले 36 चणे. त्यामुळे मनीषाताईंना संधी मिळते पहिल्यांदा चावी निवडायची. हिरवी चावी की लाल चावी? मनीषाताईंना संधी मिळाली पहिल्यांदा चावी निवडायची, त्यांना विचारूया कुठली चावी. लाल रंगाची. लाल रंगाची हो. ड्रेस लाल म्हणून? नाही नाही, माझा आवडता कलर. आवडता कलर घेऊन टाका. मनीषाताईंनी निवडली लाल चावी, त्यामुळे विजयाताईंना मिळते हिरवी चावी. हे घ्या, बघूया कुठल्या पेटीत खजिना आहे. चला पेट्या उघडल्या गेल्या, निकाल आपल्या समोर आहे. मनीषाताई ठरल्या उपविजेता, ज्यांना मिळालेली आहे कोथिंबीरीची जुडी. टाया सांगा कसं वाटतंय? छान वाटत. छान वाटत आहे. आता याच्यात काय मामी बहिणीला देणार? हो, कोथिंबीरीच्या वड्या करायला. हो ना? हो, लावा का आम्हाला दिला आणि सर्वांना खायला देणार. हा, मी गेल्यावर. नाही, तुम्हाला फोन करेल मी. फोन करून? हो चालेल, माझ्या घरी पाठवून द्या. पार्टिसिपेट केलं त्याबद्दल धन्यवाद. आणि विजेता ठरल्या विजयाताई, ज्यांना मिळालेला आहे डीव्हीडी प्लेअर आणि स्पीकर सिस्टीम. सांगा कसं वाटतंय? बरं वाटतंय. बरं वाटतंय की नाही? बरं वाटतं. आता कॅसरोल मध्ये मटण, पिक्चरची डीव्हीडी आणि ऐकत बसायचं. हो की नाही? जोर जोरात आवाज करा बिंदास, अख्ख्या पाटील वडीला ऐकायला जाऊ दे. हो की नाही? पार्टिसिपेट केलं त्याबद्दल धन्यवाद. चला आता वेळ झाली माझ्या प्रश्नाचं उत्तर सांगायची. मी प्रश्न असा विचारला होता, म्हणतात भाजीत भाजी मेथीची भाजी, पण मी आहे भाज्यांची राणी आणि माझ्यामध्ये आहेत लोह्याच्या खाणी. कोणाला उत्तर येत आहे? तुम्ही इथे या. तुमचं नाव सांगा. माझं नाव पद्मजा भरत पाटील. आणि उत्तर? पालक. कोणाचे पालक? पालक पालेभाजी. उत्तर बरोबर आहे. घ्या. थँक्यू सो मच.